यांच्याकडे बाजीराव मस्तानी हो आणि तेच ट्राय करणार आहोत. सो माझ्याकडे तर बाजीराव नाहीये, पण आता ह्यांची खाऊन बघूयात. हॅलो एव्हरीवन, मी आहे अनुष्का कुलकर्णी AKA गवारची शेंग. सो आणि मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे पुण्यातल्या बेस्ट मस्तानी हाऊसेसला. त्यासाठी आपण चालू करणार आहोत कोथरूडमधलं. सो आता आपण आलो आहे कस्तुरी मस्तानी हाऊस, जे ॲक्च्युली कोथरूडमध्ये आहे. सो चला बघूया कस्तुरी मस्तानी हाऊसमध्ये काय आहे. मला अगर मस्तानी ट्राय करायची, मला सांगितलं की दिस इज वन ऑफ द बेस्ट प्लेसेस टू हॅव मस्तानी इन पुणे. तुम्हाला काय वाटतं? नाही, तुम्ही होच बोलाल, पण अदर देन दॅट नाही, ऑफकोर्स आमच्याकडे कस्तुरी स्पेशल मस्तानी आमची सगळ्यात चांगली मस्तानी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही 3 फ्लेवर्सचं मिक्स देतो तुम्हाला आणि प्लस छोटे ड्राय फ्रूटचं टॉपिंग असतं. ओके, दॅट इज द बेस्ट सेलर. मस्तानी काय स्पेशल ना? कस्तुरी स्पेशल मागूयात. खूप गार आहे. दिस इज जेन्युइनली अमेझिंग, कारण ही यांची स्पेशल मस्तानी आहे इन विच त्यांनी माझ्या समोर मँगो पिस्ता आणि पायनॅपल मिक्स केला आणि then भरपूर टुटी फ्रुटी आणि ड्राय फ्रूट्स घातल्यामुळे यू कॅन ॲक्च्युली टेस्ट द डिफरंट फ्लेवर्स टुगेदर. ते मला खूप आवडलं आहे. सो आय एम गोना हॅव दिस ऑल. ओके, तुम्हाला एक खरं सांगू तर ना, मला मस्तानी अजिबात आवडत नाही. ऑनेस्टली आय फील लाईक इट इज अ लिटिल ओव्हर रेटेड. पण या भाडीपावाल्यांनी मला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये घेतलं आहे. दे लाईक पाटुपा सगळ्यांना एव्हरीबडी नोज इट्स भाडीपा. सो सिन्स यांनी मला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये घेतलं, आय एम लाईक की यु नो करूयात, खाऊयात, बघूयात. ओके, मला जेन्युइनली नव्हतं माहिती की दुर्गामध्ये इतक्या प्रकारच्या मस्तान्या मिळतात. बट सिन्स मला दुर्गाची कोल्ड कॉफी ना भयानक आवडते, म्हणून मी कॉफी मस्तानीच खाणार आहे इकडे. चला खाऊयात. यु नो असं फेमस होण्याचं हे काय असतं की यू कॅन असं बॅकडोर एंट्री वगैरे असते, माहिती आहे का? मी ॲक्च्युली असं दुर्गाच्या कॉफी हाऊसच्या किचनमध्ये वगैरे. ओके, आय नो मी ऑलरेडी खूप बायस्ड आहे दुर्गापाशी, कारण मला ह्याची कोल्ड कॉफी खूप आवडते आणि त्याच्यामध्ये त्यांनी आईस्क्रीम घातलं आणि चॉकलेट घातलंय, तर म्हणजे जरा जरा चांगली दिसते बरं का. म्हणजे ठीक आहे. ओके, वरती चॉकलेट आईस्क्रीम आहे आणि खालती दुर्गाची कॉफी आहे. इन ऑनेस्ट ओपिनियन ही मस्तानी तर नाहीच आहे. ठीक आहे, ह्याला खूपच सोप्या शब्दात कॅडबी म्हणतात, जे तुम्हाला प्रत्येक कॅफेटेरियामध्ये मिळते. ते ग्लासमध्ये आधी चॉकलेट मारतात, मग त्याच्यात कॉफी होतात आणि मग वरनं आईस्क्रीम टाकतात. हे सगळीकडे मिळतं. अरे पण आता हे म्हणतायत मस्तानी आहे, पुणेरी लोक म्हणतायत मस्तानी आहे, तर असेल बुवा मस्तानी, मला काय माहिती. झालं, वितळलं, गेलं. पण कॉफी तर चांगली असते, मी कॉफी तर पिऊच शकते. तुम्हाला आईस्क्रीम हवे? नाही. आणि आत्तापर्यंत एवढं करून सुद्धा, म्हणजे एवढ्या मस्तानी खाऊन सुद्धा अगर तुम्ही भाटुबाला सबस्क्राईब नाही केले, सो नॉट फेअर गाईज. सो पटापट भाटुबाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, ताकी माझी अनोईंग व्हॉइस तुम्हाला पुन्हा ऐकू यावी. सो नेक्स्ट स्टॉप म्हणून आम्ही आलो आहे तुळशीबागेत टू ट्राय आउट द कावरे मस्तानी. इथे येणंच एक फीट आहे बरं का. म्हणजे इतकं ट्रॅफिक की 2 गाड्या आणि 1 सायकल तर तुम्हाला उडवणारच नक्की. पण इथे आल्यानंतर द ओनर सजेस्टेड अस टू हॅव दिस पेशवाई मस्तानी. सो आय डोंट नो ह्यांनी पेशवाई का नाव ठेवलंय. आय आस्क्ड हिम अँड ही वॉज लाईक की काय नाही, पेशवाई आईस्क्रीम आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असतात. स्ट्रॉबेरी आईस्क्रीममध्ये ड्रायफ्रूट्स असतात. सो दॅट्स वॉट मेक्स इट पेशवाई. मी नेहमी असं करते, फूड क्रिटिक मला तर खूप मोठा बॅट घेतो आणि मग इतकं गार पडतं ना अख्खं तोंड की काही बोलता येत नाही मला. बट स्ट्रॉबेरी फ्लेवर जास्त येतोय बिकॉज ऑब्विसली स्ट्रॉबेरीमध्ये हे थोडीशी स्ट्रॉबेरी मस्तानीसारखीच लागते मला. इट इज स्वीट. आणि सेकंड आम्ही घेतलंय मँगो मस्तानी.
आज तसे आंब्यांचा सीझन चाललाय आपल्याकडे, सो आय हॅव हाय होप्स फॉर दिस. आय लाईक द मँगो आईस्क्रीम इन इट. खरंच आंब्यासारखं लागतं. बट आय डोंट नो वाय हे लोक पीसेस नाही टाकत. म्हणजे मँगोचे पीसेस टाकले तर किती भारी लागेल हे. आय लाईक दिस मोर. मँगो मस्तानी विन्स ओव्हर पेशवाई डेफिनेटली. सो आता आपण कावरे मस्तानी खाल्ले आणि ओके पेशवाई मला ऑनेस्टली एवढी नाही आवडली, बट द मँगो मस्तानी 4 out of 5 वगैरे एवढी बॉम्बे ती. अँड सो वी हॅव द ओनर विथ अस मिस्टर पुष्कर. मी सगळीकडे ऐकलंय की तुम्ही मस्तानी इट इज सेड की कावरेंनी सगळ्यात आधी बनवली. तुम्हाला खरं वाटतं का? मस्तानीचं खरं एक पेटंट आहे हां. ते आम्ही घेतलं होतं आधीपासून. हो. आमचं रजिस्टर्ड आहे मस्तानीचं. टॅम. सो मग कसं झालं ते? म्हणजे एक दिवस ग्लासमध्ये दूध होतं आणि चुकून आईस्क्रीम पडलं आणि वेळ की अरे मस्तानीच झाली. ॲक्च्युली आमच्या पंजाबांनी चालू केलेली हां. प्रोडक्ट आहे, त्यामुळे जे दूध कोल्ड्रिंक बनवायचे हां. त्याचं नाव आता मस्तानी झाल्यामुळे एवढं फेमस झालं. पण मस्तानीच का? बाजीराव का नाही? आता त्यामुळे ते मस्तानी नाव. परफेक्ट परफेक्ट. खूपच भारी होती. नाईस मीटिंग यू. यू हॅव अन अमेझिंग प्लेस. चलो नेक्स्ट. ओके सो आता आम्ही कावरेवरनं निघालो आणि सिन्स नेक्स्ट स्टॉप आहे सुजाता मस्तानी. सो सुजाता मस्तानी ना कावरेवरनं खूप वॉकिंग डिस्टन्स असं मी चालतच आलो आणि लांबनं वेन आय वॉज वॉकिंग राईट आय कुड सी दिस. शटर बंद आहे त्यांचं. अँड द फर्स्ट थॉट वॉज लाईक की शिट पुण्यात 2 वाजलेत आता आणि वेळे की 2 ते 4 ह्यांची जी झोप आहे. इट द स्टिरियोटाइप इज सो ट्रू. पण त्याच्यानंतर प्रियांका आपल्याला काय दिसलं? ते ॲक्च्युली चालू आहे ठिकाणी. या त्यांनी मला 2 ते 4 मध्ये त्यांनी छोटंसं दुकान चालू ठेवलं. मला जास्ती पुणेरी जोक्स नाही मारता आले. सो ओके मी खूप ऐकलंय. मी ऑनेस्टली खूप ऐकलंय या मस्तानीबद्दल ओमकारकडूनच की खूप भारी आहे ही, तर 2-3 खाऊ आपण आणि असं सगळं. सो लेट्स सी. पण आधी ना प्यायलं पाहिजे, थोडं कमी केलं पाहिजे. सांडवल्याशिवाय मी खाऊ शकतच नाही. म्हणजे तुम्ही प्रत्येक मस्तानीवरती बघू शकता मी सांडवणार म्हणजे सांडवणारच. शास्त्र असतं ते. नाही बाप आहे. तो शेक पण खूप थिक आहे, छान गोड आहे आणि आंबा तर काय आपला फेवरेटच आहे. सो त्याच्यात तर काय विषयच नाही. सो वी आर बॅक इन द कार. आई शपथ आयुष्यात मी एवढी मस्तानी नाही खाल्ली आहे जेवढी आज एका दिवसात घातली आहे. बट स्टील वी हॅव 1 more स्टॉप लेफ्ट आणि दॅट इज गुजर मस्तानी. सो आता आम्ही तिथे जातोय आणि तिकडची सुद्धा मस्तानी खाऊन बघणार आहोत आणि वी लेट यू नो हाऊ अमेझिंग और मीडियोकर इट इज. सो आता आम्ही आलो आहे गुजर मस्तानी हाऊसला जे ॲक्च्युली स्वारगेटच्या जवळ आहे. सो लास्ट टाइम मी सांगितलं नाही. आणि आता आपण बघूया काय हवे. काय तिखट मिळेल का इकडे? कारण इतकं गोड खाऊन खाऊन माझं डोकं फिरलंय. यांच्याकडे हो आणि तेच ट्राय करणार आहोत. अँड आमची बाजीराव मस्तानी आलेली आहे. नाव बोलूनच कसं तरी होतं ना. बट या सो पहिली गोष्ट तर पहिली जागा आहे का अजून कुठे मिळालेलं. बट आय लाईक द ग्लास कॉन्सेप्ट बिकॉज एन्व्हायरमेंटली खूप फ्रेंडली असतं. यूज अँड थ्रोवाले कप्स इज व्हेरी बॅड. सो ते मला आवडत नाहीत. सेकंडली चमचे बाहेर दिले तरी म्हणजे आणि एक्स्ट्रा दिलेत. इतकं छान वाटलं ना बघून हे. सो आता आपण घेऊयात. आणि बाय द वे बाजीराव मस्तानीमध्ये तो बोलला की त्यांनी ऑरेंज आणि पायनॅपल टाकलं आहे. आय डोंट नो हे ग्रीन काय आहे. मला पिस्ता वाटतंय बट एव्हरीबडी इज लाईक नो. बट असं असू शकतं. पिस्ता आहे बरं का याच्यात. खूपच वॉटरी आहे. ऑरेंज आहे विच इज अ व्हेरी अनयुज्युअल फ्लेवर माझ्या मते तर असं दुधात आणि हे करण्यात. बट आय लाईक इट लाईक एवढी नाही आवडली मला खरं सांगू तर. पानसट लागते थोडेसे. नाही काहीच नाही याच्यात. नकोच मला. तू खा. आवडलं मला ते. आणि ही होती आमची मस्तानी क्रॉल इन पुणे. सो अगर रँक करायला सांगितलं तर पहिले येईल कावरे, सेकंड इज सुजाता, सॉरी ओमकार, थर्ड इज कस्तुरी जे आपण आधी केलेलं, फोर्थ इज दुर्गा आणि फिफ्थ इज गुजर. सो आता प्लीज मला शिव्या नका घालू बिकॉज दिस इज माय पर्सनल ओपिनियन इन ऑल दिस मस्तानीज. आणि त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट मी कुठच्या मस्तानी हाऊसेसला नाही गेले हे पण सांगा सो दॅट नेक्स्ट टाईम मी तिकडे जाऊन शिव्या खाईन.
अदर देन दॅट आम्ही एक व्हिडिओ केला आहे मिसळबद्दल. आता हा झाला मस्तानीचा. तुम्हाला नेक्स्ट काय खायचं आहे आणि काय काय कुठे कुठे जाऊन बघू हे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि एवढं बोलल्यानंतर, एवढ्या मस्त्याने खाल्ल्यानंतर सुद्धा तुम्ही भाटुबाला सबस्क्राईब नसेल केला ना तर ताबडतोब करा. आय मीन दिस इज जस्ट अनफेअर. अँड लास्ट बट नॉट द लीस्ट, फॉलो गवाची शेंग. बाय.